रुग्णालयाच्या दर्शनी भागात धर्मादाय फलक लावा। महिला आयोगानं धर्मादाय रुग्णालयांना हे निर्देश दिलेत। धर्मादाय रुग्णालयांचा हेतू साध्य होत नाही। सामान्य रुग्णांना मदत न मिळाल्यास तक्रार करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आले। सर्व धर्मादाय रुग्णालयांनी दर्शनी भागात धर्मादाय फलक लावावा असे निर्देश महिला आयोगानं दिलेले आहेत। तसंच अनेक रुग्णालये धर्मादाय असून सुद्धा त्यांची माहिती देत नाहीत आणि त्यामुळे सामान्य नागरिकांना मदत मिळत नाही असं समोर आल्यानंतर आता आयोगानं या संदर्भात निर्देश दिलेत। आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सुद्धा चांगले उपचार मिळावेत यासाठी असलेल्या धर्मादाय रुग्णालयाचा हेतूच साध्य होत नाही असं महिला आयोगानं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे धर्मादाय रुग्णालयांनी धर्मादाय असा उल्लेख असलेला फलक दर्शनी भागात लावावा। त्यानुसार असलेल्या सुविधा नियमावली यांची माहिती लावावी आणि यासाठी तातडीने कार्यवाही करावी असे निर्देश राज्य महिला आयोगानं दिलेले आहेत।